सर्वप्रथम आमचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांचं मनापासून आभार मानते. मला एक उत्तम संधी दिला. परत मला वॉर्ड नंबर 4मध्ये निवडून आले आणि मेळा राखीव असल्यामुळे साखळी म्युन्सिपाल्टीचा पहिला जो मान आहे तो मला दिला, म्हणून मी त्यांचं मनापासून आभार मानते. तसेच जे आता पुढील जी वाटचाल आहे, म्हणजे आमची 11 जण काउन्सिलर्स, परत आमचे टोटल 12 वॉर्डमध्ये जी पेंडिंग कामं आहेत सगळे काम सतत माझा प्रयत्न असणार. प्रभागातले जी प्रॉब्लेम्स आहेत ती जाणून करून घेऊन टोटल साखळीची जी डेव्हलपमेंट राहिलेली आहे 2 टेन्युअर आता आमची अपोजिशन गेल्यामुळे हा टेन्युअरमध्ये मला भरपूर कामं करायची आहेत. आमचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत साखळीचेच असून मला साखळीच्या डेव्हलपमेंटसाठी मला नक्कीच ते मदत करतील, सहकार करतील आणि सगळे टोटल ओव्हरऑल साखळीचे डेव्हलपमेंट जे पेंडिंग प्रोजेक्ट्स आहेत ते सगळे पेंडिंग प्रोजेक्ट्स मी परत हातात घेऊन त्याच्या एक पूर्ण तिकडे माझं वाटचाल असणार. तसेच टोटल इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आणि ह्युमन डेव्हलपमेंट, म्हणजे जी वॉर्डमध्ये कुणाचे वैयक्तिक कामं असतील आणि तसे बारीक प्रत्येकाचे नागरिकांचे कामं असतील ते सगळं काम करायला माझा सतत प्रयत्न असणार. एक टोटल आमची स्वच्छ सुंदर साखळी करायला माझं एक प्रयत्न असणार. साखळी आज मी साखळीच्या जनतेला एक आश्वासन द्यायला बघते की RRR म्हणजे जी आमची आता वेस्ट मॅनेजमेंट आहे, रिसायकल आणि रियूज ह्या एक फॉर्म्युला अंडर आणि स्वच्छ सुंदर साखळी करायला माझा सतत प्रयत्न असणार. माझे सगळे वांगडी काउन्सिलर्सना घेऊन प्रत्येकाच्या वॉर्डमध्ये जे प्रॉब्लेम्स आहेत ते आम्ही त्यांच्या समस्या जाणून घेऊन माझा एक सतत प्रयत्न असणार की सगळ्या म्युन्सिपाल्टीमध्ये एक उत्तम कार्य मी चालवणार ही माझ्या आशा आहे आणि मला सगळ्यांना सहकार्य करतील. सर्व साखळीच्या जनतेकडे मी विनंती करते की आम्ही एक साखळी स्वच्छ सुंदर साखळी करूया आणि एक रोल मॉडेल साखळी कशी आहे त्याला मला करायला तुमच्या सर्वांचे सहकार्याची गरज आहे आणि मी आशा व्यक्त करते तुम्ही सगळे मला याचं सहकार्य करणार.